Hello friends, welcome to my YouTube channel, The Words Physics. In this video, we are going to study the MI of rod. In this video, we will see how to determine or calculate the MI of rod about different axes of rotation. बेटा कालच्या व्हिडिओमध्ये आपण MI of डिस्क काढला, त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण MI of रिंग काढला आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण रॉडचा MI करणार आहोत. रॉड म्हणजे काय असेल बेटा? या टाइपची जॉमेट्री असेल, असा रॉड असेल. मग याला ऍक्सिस कसे देता येतील? कधी इथं देतील, असा हा रॉड रोटेट होईल. कधी ऍक्सिस इथं देऊ शकते, याच्या भोवती हा ऍक्सिस असा फिरून येईल. कधी कधी या दोन्हीच्या मधात म्हणजे ऍक्सिस या लाईन वरती कुठेही घेऊ शकतात ते. मग पहिल्यांदा काय करू बेटा, आपण असा ऍक्सिस घेऊ पासिंग थ्रू इट्स सेंटर ऍट परपेंडिक्युलर टू इट्स लेंथ. म्हणजे आपण इथं ऍक्सिस घेऊ आणि हा रॉड असा रोटेट व्हायला म्हणून फर्स्ट कंडिशन मध्ये हा MI काढू आपण. मग त्याच्यासाठी काय कन्सिडर करणार आपण? वी विल कन्सिडर अ युनिफॉर्म रॉड. युनिफॉर्म रॉड का म्हणायचं? डिस्ट्रीब्युशन ऑफ मास इज सेम ऍट एव्हरी पॉइंट. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल कन्सिडर दिस युनिफॉर्म रॉड whose mass is capital M and length is L असेल. बघा या रॉडचं मास M आहे आणि लेंथ किती बेटा? तर L एवढी लेंथ आहे. मी व्यवस्थित डायग्राम काढतो. हा रॉड आपण असा कन्सिडर केला, या टाइपचा आपण असा रॉड कन्सिडर करू. मग आता काय असेल बेटा? आपल्याला याचा ऍक्सिस ऑफ रोटेशन सुरुवातीला कुठे घ्यायचं लक्षात घ्या. कुठे घेऊ आपण? या सेंटर मधून पास व्हायलाय, या टाइपचा आपण ऍक्सिस ऑफ रोटेशन याच्या भोवती रोटेट व्हायलाय म्हणून हा IC कॅल्क्युलेट करायचा बेटा, किती असेल ते. बघा काय लक्षात आलं? टोटल लेंथ ऑफ दिस रॉड इज कॅपिटल L. L एवढी लेंथ आहे बेटा ह्याची. मग आता आपण असं कन्सिडर करू, या रॉडचा MI काढण्यासाठी ह्या रॉडचे एक एलिमेंटल मास बनवू आपण. एलिमेंटल म्हणजे काय? जेवढं स्मॉल ऍज पॉसिबल ऍज आहे ते कन्सिडर करू. इमॅजिन करा, दिस इज द एलिमेंटल मास ऑफ दिस रॉड. हे किती मास आहे? तर एवढं DM एवढा मास कन्सिडर करू, एवढ्या भागातलं. ठीक आहे. मग हे मास किती बेटा? DM आहे. आणि किती डिस्टन्स मध्ये म्हणू आपण? तर ते बघा एवढ्या dx एवढ्या डिस्टन्स मध्ये मास आहे असं समजू आपण. हे जे एवढं डिस्टन्स होतं हे किती होतं? dx एवढं डिस्टन्स होतं. मग आपण काय केलं बघा, या dx जरा थोडासा मोठा दाखवतो मी. एवढ्या डिस्टन्स मधलं एलिमेंटल मास किती घेऊ आपण? DM घेऊ. किती डिस्टन्स आहे हे? तर क्लिअर कळा म्हणून मी त्याला dx घेतो. आणि असं म्हणू आपण याच्यापासून ते किती डिस्टन्स वरती? x एवढ्या डिस्टन्स वरती हे मास आहे. टोटल लेंथ किती असेल याची? L आहे बेटा, लक्षात ठेवून दे. टोटल लेंथ ऑफ दिस रॉड इज L. इकडे असेल हे L/2 आणि इकडला जो भाग आहे हा सुद्धा किती असेल? L/2 असा असेल. ठीक आहे. चला आपण काय घेतलं? एलिमेंटल मास DM which is at a distance x from the axis of rotation. चला बेटा कसं डेरिवेशन काढतात? फर्स्ट ऑफ ऑल वी विल कन्सिडर दिस युनिफॉर्म रॉड ऑफ मास कॅपिटल M and length L as shown in figure. Now we will consider this rod is rotating about this axis of rotation which is passing through its geometrical center and perpendicular to length of the rod. रॉडच्या लेंथला ऍक्सिस कसा आहे बेटा? तर परपेंडिक्युलर आहे. चला आता या रॉडचा MI काढायचा आहे, तर आपण काय कन्सिडर केलं? DM is an elemental mass of this rod which is situated at a distance x from the axis of rotation. मग आता टोटल MI रॉडचा कसा काढू बेटा? आधी या DM मासचा MI काढू अबाउट दिस ऍक्सिस ऑफ रोटेशन आणि त्याला इंटिग्रेट करू. काय इंटिग्रेट करायचं? असे अनेक DM या रॉड मध्ये असतील आणि त्या DM चा मिळून हा रॉड बनलेला असेल. मग बेटा अगोदर मी DM एवढ्या मासचा MI काढतो. कसा काढता येईल? DM ला आपण जर पॉइंट मास कन्सिडर केला तर इमॅजिन करू त्याचा MI असा असेल. किती? DI. किती डिस्टन्स वरती? x एवढ्या डिस्टन्स वरती, म्हणून डिस्टन्स स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय ते मास काय झालं? DM एवढं झालं. चला सर्वांना कळालं, या एलिमेंटल मास DM चा MI एवढा असेल. r² × DM याचा यूज करून काढला बेटा. आता तुमच्या पुढे प्रश्न काय आहे की या रॉडचा टोटल MI काढायचा आहे. कसा मिळेल? तर आपण क्लिअर म्हणू शकतो, इट कॅन बी ऑब्टेन बाय इंटिग्रेटिंग दिस इक्वेशन बिटवीन द लिमिट. लिमिट काय असेल रे? काय ऍक्सिस पासून इकडलं डिस्टन्स L/2 आणि इकडलं L/2. मग इकडल्याला आपण मायनस कन्सिडर करू शकतो निगेटिव्ह, तिकडल्याला पॉझिटिव्ह. म्हणजे याला लिमिट आपण अशी देणार -L/2 to +L/2. बघा हे मायनस का आलं? या टोकाला आपण -L/2 म्हणू शकतो आणि याला
प्लस L/2 म्हणू शकतो, कारण या ऍक्सिस पासून डिस्टन्स घ्यायचं आपल्याला, ते राईट ला म्हणून प्लस आणि हे एंड लेफ्ट ला म्हणून मायनस असेल, तर मी असं इंटिग्रेशन लिहिलं बेटा. म्हणजे मला काय मिळालं, I इज इक्वल टू इंटिग्रेशन मायनस L/2 टू प्लस L/2 इंटू काय हे x स्क्वेअर इंटू tm. पुन्हा बेटा आपल्याला ह्या इक्वेशन इंटिग्रेट करता येणार नाही, कारण इथं x आहे आणि इथं dm आहे. मग dm व्हेरिएबल आहे, x व्हेरिएबल आहे, सॉरी त्याला हे x डिस्टन्स व्हॅरी होणार आहे म्हणून x व्हेरिएबल आहे. मग हे इंटिग्रेशन जर सॉल्व्ह करायचं असेल बेटा, तर ह्या मास dm ला आपल्याला कसं एक्सप्रेस करावं लागेल, इन टर्म्स ऑफ x. मग हे एक्सप्रेस करण्याची एक आयडिया असते, बघशील कसा. इथं मास कसं आहे रे, रॉड आहे बेटा, म्हणजे मास इज डिस्ट्रीब्युटेड अलॉंग द लेंथ आहे. मग आपण लिनियर मास डेन्सिटी यूज करायची. काय असते बेटा आता लिनियर मास डेन्सिटी, तर इकडे लक्ष देशील, ते लॅम्डाने इंडिकेट केली, ते सांगतंय मास पर युनिट लेंथ असा असतो लॅम्डा म्हणून. मग मला याचा यूज करून हा डीएम लिहिता येतो बेटा. कसा, ह्या मासला मी डीएम घेतलं, तर डीएम एवढं मास किती अंतरात आहे, डीएक्स एवढ्या अंतरात. इथं बघशील हे डीएम एवढं मास डीएक्स एवढ्या अंतरात आहे, म्हणून मला तिथून काय लिहिता येऊ शकते, लॅम्डा इज इक्वल टू कॅपिटल एम च्या ऐवजी डीएम आणि डीएल च्या ऐवजी डीएक्स. याचा अर्थ दिस डीएम कॅन बी रिटन ऍज लॅम्डा इंटू डीएक्स. आता आपण या डीएम ला कन्वर्ट केलं कशामध्ये, इन टर्म्स ऑफ एक्स. सो बघा आता ते इक्वेशन काय येईल, I इज इक्वल टू इंटिग्रेशन मायनस L/2 टू प्लस L/2 असं लिहिता येईल. चल बेटा मग काय व्हॅल्यूज पुट करता येतील, एक्स स्क्वेअर ऍज इट इज आणि डीएम ला आपल्याला लिहिता येईल लॅम्डा इंटू डीएक्स. चला दरवेळेस सारखं कॉन्स्टंट बाहेर घेऊ आपण, लॅम्डा कॉन्स्टंट आहे बाहेर आला, मायनस L/2 टू प्लस L/2 हे एक्स स्क्वेअर इंटू डीएक्स. आणि तुला माहिती भेटायचं इंटिग्रेशन कसं येईल, इथं पॉवर 2 आहे, तर इंटिग्रेशन घेतलं की पॉवर एक न इन्क्रीज होईल बेटा. किती झाली, हा लॅम्डा आणि याचं इंटिग्रेशन झालं एक्स क्यूब अपॉन 3, लोअर लिमिट मायनस L/2 अपर लिमिट प्लस L/2. चल बेटा आता मी या व्हॅल्यूज पुट करतो इथं, कसं येईल हे लॅम्डा. बघा आता लॅम्डाला सुद्धा मला कसं लिहिता येते, मी तिथून व्हॅल्यू पुट करतो, कॅपिटल एम अपॉन एल इंटू याचं इंटिग्रेशन. बघा एक्स क्यूब म्हणजे काय, हे प्लस L/2 याचा क्यूब डिवायडेड बाय 3 मायनस लोअर लिमिट काय येईल, मायनस L/2 याचा क्यूब डिवायडेड बाय 3. हे 3 बाहेर घेतो मी याला असं लिहितो m डिवायडेड बाय 3l. हे काय राहील रे, ह्याचा क्यूब किती झाला, l क्यूब अपॉन 2 चा क्यूब 8 असेल, मायनस याचा असेल मायनस l क्यूब डिवायडेड बाय 2 चा परत 8 असेल. हे 3 तर मी आधीच बाहेर घेतले, हे मायनस मायनस काय होईल बेटा, प्लस होईल. तर ते असं येईल m अपॉन 3l इंटू हे असं येते l क्यूब अपॉन 8 प्लस l क्यूब अपॉन 8. किती येतील, l क्यूब अपॉन 8 प्लस l क्यूब अपॉन 8 2 इंटू l क्यूब अपॉन 8 येतील. सो m अपॉन 3l इंटू 2 हे झाले l क्यूब अपॉन 8, ही त्याची सम झाली. काय काय होईल बेटा, हा l आणि इथं क्यूबच्या ऐवजी स्क्वेअर येईल आणि ह्या 2 ने इथं किती येतील, हे 4 होतील. तर शिल्लक काय राहिलं, I अपॉन अबाउट किती येतील तिथं, हे ml स्क्वेअर 3 इंटू 4 किती झाले, 12 झाले. सो दिस इज एन एक्सप्रेशन फॉर mi ऑफ द रॉड. कुठं घेतला होता आपण, अबाउट एन ऍक्सिस ऑफ रोटेशन पासिंग थ्रू इट्स सेंटर अँड परपेंडिक्युलर टू लेंथ. अतिशय इझी काम आहे बेटा. दरवेळेस एमआय काढताना इलेमेंटल मास डीएम घ्यायचं. काल कोण होतं डिस्क मध्ये इलेमेंटल मास, रिंग होती, तिचं मास डीएम होतं. आज इथं मास डीएम आहे, फक्त हे शिकायला ह्याला डीएम इज इक्वल टू लॅम्डा इंटू डीएक्स. तुम्ही म्हणता सर काल सिग्मा घेतला आज लॅम्डा का, काल सिग्मा कोण होती, सरफेस मास डेन्सिटी, कारण मास कुठं डिस्ट्रीब्यूट होतं, अलॉंग द एरिया होतं, म्हणून काय होतं मास अपॉन एरिया. आज मात्र रॉड आहे म्हणजे अलॉंग लेंथ आहे, म्हणून काय येत असते, लेंथ येते, मास अपॉन लेंथ. मास पर युनिट लेंथ इज कॉल्ड लिनियर मास डेन्सिटी. बरं असू द्या बेटा, तुम्हाला कळालं. जर रॉड असेल तर त्याचा एमआय किती असतो, ml स्क्वेअर अपॉन 12. हे सुद्धा डेरिवेशन आपल्या पुस्तकानं दिलेलं नाही. तुम्हाला जिथं रोटेशनल डायनॅमिक्स संपवतो बेटा त्याच्या शेवटच्या पेज वरती फक्त फॉर्म्युला दिलाय, पण तुम्ही हे डेरिवेशन कसे काढले ते नोट असू द्या तुमच्याकडे. चला आता ह्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आपल्याला. रॉडवर कसा प्रॉब्लेम विचारता येऊ शकतो, बघा काय करतील बेटा, ऍक्सिस ऑफ रोटेशन चेंज करतील आणि एमआय काढा म्हणतील.
बघा स्क्रीनवरती तुम्हाला प्रॉब्लेम दिसायलाय, तो प्रॉब्लेम वाचा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. तर तुम्हाला कळालंय पॅरलल ऍक्सिस थिअरम कधी यूज करायचा आणि परपेंडिक्युलर ऍक्सिस थिअरम कधी यूज करायचा. बघा स्क्रीनवरचा प्रॉब्लेम काय म्हणतील तुम्हाला, a uniform rod of mass m and length l is rotating about an axis of rotation passing through its one of the end and perpendicular to its length. ठीक आहे. बघा काय सांगितलंय तुम्हाला बेटा, असा रॉड दिलाय त्या गिवन प्रॉब्लेम मध्ये आणि ऍक्सिस ऑफ रोटेशन कुठून पास व्हायला म्हणते, एका एंड मधून, म्हणजे याच्या भोवती रॉड रोटेट होणार आहे बेटा. हे एवढं डिस्टन्स किती एल आहे. चल ठीक आहे, याच्या अबाउट एम आहे म्हणजे हा I0 इथं काढायचा आपल्याला. ठीक आहे. चल आपल्याला काय माहिती, आता स्टडी केलं, सेंटर मधून जाणार जर ऍक्सिस ऑफ रोटेशन घेतला, हा IC आपण आताच काढला बेटा, किती ml²/12 एवढा होता. मग चला आता तुला कळालं दोन ऍक्सिस कसे झाले पॅरलल, हे दोघातलं डिस्टन्स किती असेल बेटा, हे टोटल एल असेल तर इट इज l/2 असेल. चला आता कसा MI काढता येईल, बाय युजिंग पॅरलल ऍक्सिस थिअरम. मग मी पुन्हा असं म्हणालो काय, अगेन बाय युजिंग काय यूज करायचंय, पॅरलल ऍक्सिस थिअरम. सो बाय युजिंग पॅरलल ऍक्सिस थिअरम वी कॅन से I0 इट इज इक्वल टू IC प्लस m इंटू h². बघ बेटा IC ची व्हॅल्यू किती, ml²/12 आहे प्लस m इंटू h किती बेटा l/2, याचा स्क्वेअर करायचा आपल्याला. चला याला सिंप्लिफाय केलं तर काय येईल, ml²/12 प्लस हे ml²/4. LCM का काय म्हणतात ते तसं तुम्ही किती घेतले, इथं 12 घेतले, इथे येतील ml² प्लस 4 3 जा 12 म्हणजे 3 ml² येतील. एकूण किती झाले 4 ml²/12, तर इथे येतील किती ml²/3 येतील. सो हा झाला MI, म्हणजे काय काढला I0. मग बघा इथे ऍक्सिस घेतला की एवढा आला, इथे किती होता बेटा ml²/12. मग तुम्हाला फक्त काय करायचंय, ते ऍक्सिस कुठे म्हणाले तो फिक्स करा आणि त्याच्यावरून तो MI काढा.